एनसीईआरटी पेपर मात्र या ठिकाणी दिली जातात. आपण मिलिंद आहेत, मिलिंद चर्चा करू. मिलिंद कसं वाटतंय, काय फिलिंग्स आहेत आणि खेळताना कशा प्रकारे एन्जॉय केलं आहेत, मनोदम्याचा पुरस्कार मिळाला त्याआधी कसं वाटतंय? चांगलं वाटतंय. गावचा इतका सपोर्ट, वाडीचा इतका सपोर्ट, महालावरचे इतके सारे फॅन आलेले आहेत, एन्जॉय करतायत, त्याबद्दल काय सांगशील? पोरांच्या सपोर्टमुळेच एवढा वरती आलो आहे, कारण हर टायमाला बॅक करतात. जेव्हा खराब परफॉर्मन्स होतो तेव्हा पण मागे उभे राहतात आणि हर टायमाला की तू खेळ, तू करून दाखवू शकतो असं हर टायमाला बोलतात. त्यामुळे आणखी मोटिवेशन भेटतं की आपण अजून कधी करू शकतो. राजूजी भांद्रे साहेब यांच्याविषयी काय सांगाल आणि स्पर्धेविषयी काय सांगाल? राजूची स्पर्धा म्हणजे आम्ही वर्षभर वाट बघतो, कारण कधी आम्हाला चान्स भेटतो आणि कधी आम्ही ते खेळतो म्हणून. कारण एक वर्षाला आम्ही ते चॅम्पियन होतो एक वर्षाचे, त्यामुळे आवडतं ते खेळायला आणि आयोजन तर भारीच असतं त्यांचं. खूप खूप साऱ्या शुभेच्छा असणार आहेत. राजूजी भांद्रे साहेब, म्हणजे एखाद्या जसं चातक पक्षाचे नेहमी आपण वाट पाहत असतो ना, तशाच प्रकारे मिलिंदनं या स्पर्धेची वाट पाहिलेली आहेत, त्याबद्दल त्यांचं मनापासून आभार आहेत. तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा असणार आहेत. पुढचा मॅच सुरू होतोय आणि पुन्हा आता कॉमेंट्री बॉक्समध्ये जॉईन असतील तिथून मला आवाज ऐकूयात सरांचं. थँक्यू. येस, थँक्यू सो मच. आता मात्र सलामीची जोडी कडगर संघाकडून मैदानामध्ये दाखल झाले. सिद्धेश मुंडे आणि दुसऱ्या बाजूला प्रीतम बाईत आणि मामा भांजे म्हणून या जोडीकडं आपण सातत्यानं कणगर गावातून पाहताय. आणि कणगर गावाला बिलॉंग करणारी ही मामा भांजेची जोडी सलामीच्या भूमिकेत मैदानामध्ये दाखल झाले. त्यांच्या विपक्ष श्री कालभैरव क्रिकेट संघ कांटी बोडन देखील मैदानामध्ये दाखल झाला. एका बाजूला जर पाहिलं तर म्हसा तालुक्यातून संघ आहे, दुसरा जर पाहिलं तर रोह्यामधून बिलॉंग करणारा संघ आहे. त्याच्यामुळे मॅच चुरशीची होईल, अगदी शेवटची मॅच आहे या पहिल्या फेरीतील. आणि लखन पाथेर यांच्या माध्यमातून अगदी पारितोषिक देखील आमच्यापर्यंत पोहोचवलं जाते. सिद्धेश मुंडे याच्या प्रत्येक षटकारासाठी 100 रुपयाचं पारितोषिक जो सिद्धेश सायकेनला आहे. आणि गोलंदाजी माकवर पहिल्या षटकासाठी गोलंदाज तर बॉलर सुरेशला मात्र पहिल्या षटकासाठी गोलंदाजी ट्रॅकवर उतरवलं जात आहे. मागची मॅच आपण महालोर संघाची पाहिली, जिथे त्यांच्या प्रेक्षकांची देखील स्टँड मधून त्या गाण्यावरचा त्यांचा डान्स, त्याच्याबरोबर ते मनोरंजन देखील आपण अनुभवलं. आता मात्र मॅचकडे जाऊया, जिथे एका बाजूला कालभैरव क्रिकेट संघ कणघर आणि त्यांच्या विपक्ष खेळतोय. श्री कालभैरव क्रिकेट संघ कांटी बोडन या संघाने टॉस जिंकत असताना क्षेत्ररक्षणाचा निर्णय निवडलाय. प्रत्येक मॅच जर आपण पाहिली तर प्रत्येक मॅच ही चार षटकाची, मात्र चार षटक टाकत असताना प्रत्येक ओव्हर ही 5 बॉलचे असणार आहे. पहिलं षटक पॉवर प्लेच 30 yard सर्कलच्या बाहेर केव्हा 2 क्षेत्ररक्षक. व्हेरी फर्स्ट बॉल फर्स्ट इनिंग सिद्धेश मुंडेसाठी. पहिला बॉल थोडासा बॉडीपासून अगदी बाहेरच्या दिशेने कट झाला, जागेवरून खेळण्याचा प्रयत्न होता. पहिला बॉल आला डॉट, निर्धाव चंडूने ह्या षटकाची मात्र सुरुवात मैदानामध्ये होत असताना आपण पाहिली. जागेवरून अगदी जोरकस मांडण्याचा प्रयत्न होता, बॅट आणि बॉलमध्ये नो कॉन्टॅक्ट. बॉल थोडासा अगदी ऑफसाईड ऑफसम या बॉलची पिचिंग होती. अगदी गोलंदाज सुरेशचं कौतुक करावं लागेल, कारण जर पाहिलं तर राऊंड विकेटने तो गोलंदाज हँडल करत असताना थोडासा अँगल बनवण्याचा प्रयत्न करतोय. नेक्स्ट बॉल, या बॉलला देखील इनफिल्डच्या डोक्यावरून सिद्धेश उडवलाय. चेडू ट्रॅव्हल होतो एक्स्ट्रा कव्हर झोनमध्ये, वन बाउन्स सी मारेच्या पार, दुसऱ्याच बॉलवर आलाय सिद्धेश मुंडेच्या बॅटमधून चौकार. जसं तसं प्रत्युत्तर इटकाच्या व पत्थरचे, म्हणजे पहिला बॉलवर ऑनसाईडला खेळण्याचा प्रयत्न झाला, मात्र सिद्धेशनं बरोबर ओळखलं आणि दुसरा बॉलला फक्त दिशा दिली इनफिल्डच्या डोक्यावरून. नेक्स्ट बॉल, या बॉलवर देखील जोरकस मारण्याचा प्रयत्न झाला, मिडॉनला क्षेत्ररक्षक आहे त्याच्या डोक्यावरून, मात्र बॅकअप सुरेख जाडवतोय. जोपर्यंत चेडूला अडवलं जाईल गॅदर होते, फेकी देखील केली जाते, तोपर्यंत 2 धावा सहजरित्या पुन्हा एकदा कंप्लीट झाल्या आहेत. आणि 2 मदतीने धावफलक जाऊन पोहोचतोय 6 या आकड्यावरती, रणसंख्या जाऊन पोहोचते 6. 3 चेंडूचं खेळ मैदानामध्ये संपन्न झालंय. पॉवर प्लेचं पहिलं षटक जिथे केवळ 2 क्षेत्ररक्षक आपण 30 yard सर्कलच्या बाहेर पाहते. ऑनसाईडला प्रोटेक्शन दिलं गेले, वायडी श्लॉंग नाडिया एक क्षेत्ररक्षक डिमिट विकेट झोनमध्ये. राऊंड द विकेटने सुरेश गोलंदाजी खूप चांगल्या रीतीने हाताळतोय आतापर्यंत, की जागा बनवायला देत नाहीये, बॅटर्सला जखडून ठेवलंय. यावेळी जर पाहिलं तर उलटा बॅट दाखवली आहे, पंचाचा इशारा आमच्यापर्यंत येतोय. बॉल बराचसा बाहेर आहे, अगदी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचा नियम क्रमांक 22 या ठिकाणी अंमलात आणला जातोय. व्हाईट आणि व्हाईटच्या माध्यमातून एक अवांतर धाव मात्र स्कोर कार्डमध्ये अर्जित केली जाते. एकच्या मदतीने धावफलक जर पाहिलं तर जाऊन पोहोचते 7 loss of 0 wicket. सलामीची जोडी ज्याचा आपण उल्लेख करतो की कणगर संघासाठी हे 2 खेळाडू सतत्याने एक महत्वाच्या भूमिकेमध्ये राहिलेत आणि अगदी काही काळापासून संघ चांगल्या रिदममध्ये, चांगल्या टचमध्ये, चांगल्या फॉर्ममध्ये. पुन्हा एकदा उलटी बॅट दाखवली,
तोच फटका सजवण्याचा प्रयत्न होता, मात्र गुडलेट स्पॉटवरून चेंडू पडल्यानंतर अंपायरचा इशारा पुन्हा एकदा आमच्यापर्यंत येतोय. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचा नियम क्रमांक 23 लेग बाय हा नियम आम्हाला सांगतो बॅटरचा बॅट सोडून जवळच्या इतर कोणत्याही भागाला तो चेंडू ब्रश होतो त्याच्यावर धाव घेतली जाते. तर धावेला मात्र नियम क्रमांक 23 अंतर्गत लेग बाय घोषित केलं जातं आणि काही क्षणापूर्वी अंपायरची घोषणा देखील मैदानामधून आपण ती पाहिलीत. एक धाव स्कोरकार्डमध्ये ऍड झाले, धावफलक पुन्हा एकदा 8 या रन्स संख्येवरती. शेवटचा बॉल आहे पहिल्या षटकातील, पावरप्लेचे षटक अजूनही प्रगतीपथावर आहे. स्ट्राइक यायला प्रीतम बाईत ज्याचं प्रेक्षणीय मॅच मध्ये खूप चांगली बॅटिंग राहिली आणि अगदी त्याच फॉर्म मध्ये त्याच अंदाजामध्ये चेंडूला पाठवून दिलाय सीमा रेषा पार. शेवटचा बॉल वर आलाय चौकार आणि धाव फलकानं प्राप्त. प्रीतम प्यारे तर नाहीये मात्र प्रीतम बाई त्यांच्या बंदुकी तर नाही त्याच्या बॅट मधून चौकार आलाय. चार धावेने धावफलक 12 या धावसंख्येवरती. षटक क्रमांक 2 साठी संकेत या गोलंदाजाला गोलंदाजच्या ट्रॅकवर उतरवलं जात आहे. 11 क्रमांकाची जर्सी घालत असताना खेळाडूला आपण पाहताय आणि मी पुन्हा एकदा नियमाची आठवण करून देतो. कालबेरो क्रिकेट संघ कांटी बोर्डन पहिली तीन षटकं जर 15 मिनिटांमध्ये कम्प्लीट झाली नाही कारण टायमर सेट केलं गेलंय. पहिल्या तीन षटकासाठी तुमच्याकडे 15 मिनिटं आहेत आणि 15 मिनिटांमध्ये निर्धारित तीन षटकं जर कम्प्लीट झाली नाही तर एक अतिरिक्त फिल्डर मात्र 30 यार्ड सर्कलच्या आतमध्ये तुम्हाला उभा करावा लागेल याची देखील दक्षता घ्या. त्याच्यामुळे क्रिकेटच्या मैदानामध्ये वेळेला फार महत्व राहिले आपण सकाळपासून ऐकतोय. वेळ पुढे क्रिकेट नाही, क्रिकेट पुढे वेळ नाही आणि वेळ पुढे माणूस नाहीये. त्याच्यामुळे वेळ वाचवण्याचा प्रयत्न करूयात. पहिला बॉल शफल झाला, उडवलाय बॉलला, चेंडू सरळ ट्रॅव्हल झालाय इनफील्डच्या डोक्यावरून मात्र बॅकअप अगदी त्या चेंडूचा पाटला खूप सुरेखरित्या केला गेलाय. शॉर्ट फाईन लेगला चेंडूला अडवलं गेले. दुसऱ्या धावेचा कॉल मैदानामध्ये सहज कम्प्लीट झालाय. रनिंग बिटवीन द विकेट तितकीच चांगली होती आणि दोनच्या मदतीनं धावफलक जर पाहिला तर जाऊन पोहोचे 14-14 या संख्येवरती. षटक क्रमांक 2 प्रगतीपथावर असताना स्वराज चषक 2024 पर्व 5 राजूदादा बांद्रे आयोजित ही स्पर्धा आणि या स्पर्धेचा हा पहिल्या फेरीतील शेवटचा सामना आपण अनुभवताय. राऊंड द विकेटने पुढचा बॉल यावेळी पुन्हा एकदा लाफ्ट केलाय बॉलला. उंची जास्त आहे, लांबी कमी आहे, मिड ओव्हर जर पाहिलं तर थोडस खराब त्या ठिकाणी जजमेंट कारण बराच काळ चेंडू हवेमध्ये होता आणि जर आपण पाहिलं असेल की सर्कलमधून क्षेत्ररक्षक मागून चालला होता. अगदीच वायडिश लॉंगचा क्षेत्ररक्षक देखील वेगाने चालला होता. कॉलिंग नाहीये. आता क्रिकेट म्हटलं तर मित्रांनो तुमच्याकडे ते ताळमेल ते कॉलिंग असायला हवं आणि दोन्ही बॅटर्समध्ये थोडंसं दोन्ही क्षेत्ररक्षकमध्ये थोडंसं जजमेंट खराब झालं आणि या दोन धावीने मात्र ती नुकसान भरपाई देखील संघाला भोगावी लागते, भरावी लागते. अर्थात दोनच्या मदतीने धावफलक जाऊन पोहोचलाय 16 असं या धावसंख्येवरती. नेक्स्ट बॉल उडवलं या बॉलला, चेंडू ट्रॅव्हल झालाय स्ट्रेट डाऊन द ग्राउंड. अगदी आमच्या समालोचन कक्षाला सलामी देणारा अभिषेकच्या बॅट मधून आलाय हा षटकार. डिजिट पाहिले तर दोन्ही डिजिट सेम आहेत, हा एक वेगळी गंमत राहिली होती त्या इनिंगची. यावेळी पुन्हा एकदा बॅट मधून आलाय चौकार, चार धावाने पुन्हा एकदा धावफलकामध्ये वाढ होईल. धावफलक जर आपण पाहिला तर 26-26 या धावसंख्येवरती स्कोरकार्ड सिरवत असताना आपण पाहताय. मी उल्लेख देखील केला की सध्याच्या घडीला कणगर संघ चांगल्या रिदम मध्ये, चांगल्या टच मध्ये, चांगल्या फॉर्म मध्ये आणि जे सलामीचे बॅटर्स आहेत हा लखन आमचे लकी पाथेरे यांच्याकडून 100 रुपयाचं पारितोषिक देखील मात्र लागू झालंय सिद्धेसाठी कारण षटकार आलं त्याच्या बॅटमधून. आता दुसरा षटकार येईल का, उंची जास्त लांबी
थोडीशी मी म्हणेल कमी क्षेत्ररक्षक आलाय आणि एक लॉलीपॉप एक सहज सोपा एक हलवा झेल मात्र धनीला दान झालाय. आणि क्रिकेटचा इतिहास सांगतो की झेल सोडल्यानंतर काय होतं, कारण गेल्या वर्षी ज्या वेळी कोपरखेरणेच्या मैदानातून म्हणजे भूमिपुत्र मैदानातून नवी मुंबई प्रीमियर लीग जेव्हा आम्ही पाहिली त्यावेळी असं चित्र झालं होतं. क्वार्टर फायनलची मॅच होती आणि एका बाजूला कुक्षेत अव्हेंजर्सचा संघ होता जिथे कृष्णा सातपुते ॲज अ आयकॉन खेळत होते, दुसऱ्या बाजूला संघ होता अर्थात जयमल्ला फायटर्स अग्रोली जिथे वारेटचा ब्रँड प्रथमेश ठाकरे हा खेळाडू होता. क्वार्टर फायनलच्या मॅचमध्ये मित्रांनो एका चेंडूवर एका धाव्याची गरज होती आणि अशा परिस्थितीमध्ये पॉईंटला नितीन सुतार जातो एक सहज सोपा झेल ड्रॉप झाला आणि त्याच्यानंतर मात्र कुक्षेत अव्हेंजर्स संघाला नवी मुंबई प्रीमियर लीगमधून माघारी परतावं लागलं होतं. म्हणून क्रिकेटचा इतिहास क्रिकेटचं जे पुस्तक आहे ते आम्हाला सांगत आलं कॅचेस विनिंग द मॅचेस पकडा कॅच जिंका मॅच. षटक क्रमांक दोन संपले आणि दोन षटकाच्या अखेरीस धावफलक कणगर संघाचं जाऊन पोहोचले 14 सरासरीनं 28 धावा. यस डीजे जर पाहिलं तर लाफ्ट खेळले क्षेत्ररक्षक शेडू खाली चाललाय जजमेंट चुकले जजमेंट खराब आहे अगदी जेल दंडीला दान झालाय. मैदानामध्ये दुसऱ्या धावीचा प्रयत्न केला जाईल का तर येस डेफिनेटली प्रयत्न मैदानामध्ये दुसऱ्या धावीचा देखील झालाय आणि या दोनच्या पद्धतीने धावफलक जर पाहिलं तर कारण क्रिकेटमध्ये जर आपण पाहिलं तर झेल धान झेल गॅदर होणं फार गरजेचं आहे. प्रीतम बाईत ऑन द स्ट्राईक एंड यावेळी झेल ड्रॉप झालाय आणि त्याच्यानंतर मित्रांनो त्याचं देखील तुम्हाला भुगतान भरावं लागतंय अर्थात छलान या ठिकाणी 6 धावेनं धावा षटकार आलाय. यावेळी चुकी नाहीये वेल जजमेंट प्रीतम बाईचा खेळ संपलाय विकेटचं पतन. मैदानाच्या आतमध्ये दाखल झालाय ज्या प्रतीकला कणगरचा विराट कोहली म्हटलं जातं म्हणजे ज्यावेळी प्रतीकचा उल्लेख होतो त्यावेळी नेहमी आठवण होते प्रतीकला त्याच्या गावामध्ये नेहमीच कणगरचा विराट कोहली म्हणून या नावानं ओळखलं जातो आणि तोच बॅटर नॉट स्ट्राइकला स्ट्राइकला सध्याच्या कडेला सिद्धेश मुंडे.
आणि आता मात्र प्रतीकसाठी देखील या ठिकाणी पारितोषिक षटकार, प्रत्येक षटकारासाठी तब्बल 100 रुपयाचं पारितोषिक संतोष दादा दोपटे यांच्या माध्यमातून. स्ट्राईक एंडला आहे अर्थात संघाचा संघटनायक, संघाचा कॅप्टन सिद्धेश मुंडे, याच्या आठमधून अफलातून बॅटिंग राहिली आहे. उडवलं या बॉलला स्लॉट मध्ये, तर त्याला पाठवून दिलंय आउट ऑफ द प्लॉट. यूज हिट, मॅग्निफिसेंट स्ट्राईक, षटकार. षटकारासाठी 100 रुपयाचं पारितोषिक लावलं होतं, 2 षटकार आले, तिसरा षटकार देखील येईल का? तर येस डेफिनेटली, यूज हिट. पुन्हा एकदा येतोय बॅक टू बॅक दुसरा षटकार. हृदयाचे ठोके वाढले असेल, कारण आतापर्यंत 300 रुपयाचं पारितोषिक लागू झालंय. म्हणजे जर लकी दादा ऑनलाईन पाळत असेल तर याच्यानंतर तुला देखील पैसे ट्रान्सफर करायचे. त्यावेळी उडवलंय बॉलला क्षेत्ररक्षक, चाललाय चेंडू खाली, जजमेंट होतो सुरेख, मात्र चेंडू मागे जाता जाता मात्र झेल धडीला दान होते, फलंदाज बाद झालाय. रनआउटच्या माध्यमातून सिद्धेश मुंडे बॅक टू द डगआउट, विकेटचं पतन. मुरबादेवी क्रिकेट संघ बोंडिवली आणि त्यांच्या विपक्ष जो संघ खेळणार आहे श्री केदारलिंग क्रिकेट संघ कोलेवाडी, दोन्ही संघाचे कॅप्टन दुसऱ्या फेरीच्या मॅच साठी आपण टॉस साठी यायचे. मुरबादेवी क्रिकेट संघ बोंडिवली आणि दुसऱ्या बाजूला श्री केदारलिंग क्रिकेट संघ कोलेवाडी, दोन्ही संघाच्या कॅप्टन्सना विनंती आहे. दोन्ही संघाचे कॅप्टन्स प्लीज आपण टॉस करण्यासाठी प्रेझेंटेशन बॉक्स मध्ये या. पुढचा बॉल सब मरीन डिलिव्हरी, बॉल फडला त्याच्यानंतर उशीर दिया. समुद्राच्या तळाशी एका रेषेमध्ये विहार करतं, तिला सबमरीन म्हटलं जातं. आणि क्रिकेटच्या परिभाषेमध्ये जो बॉल पडल्यानंतर एका रेषेमध्ये यष्टीरक्षकाच्या हातामध्ये विसावतो, त्याला सबमरीन डिलिव्हरी म्हटलं जातं. आणि तो सबमरीन बॉल आलाय, अगदी डॉट बॉल. स्ट्राईक एंडला मयूर, याला आपण पाहत आहे. चला कणगर नवीन बॅटरचं नाव शैलेश आलाय, नवीन बॉल बॅटर नॉन स्ट्राईक एंडला. पुढे एकदा अक्रॉस द लाईन उडवलंय बॉलला, इनफील्ड मध्ये अडवलं जाते, सिंगल अर्जित झाले आणि सिंगलच्या सहाय्याने सिंगलच्या मदतीनं झाल्यात 51-52 धावांचं टार्गेट सेट झालंय. येणारे बॉल आहेत 20 आणि 20 बॉल मध्ये 52-52 धावांचं टार्गेट सेट केलं गेलंय कणगर संघानं. दुसऱ्या सत्राला सुरुवात होईल, तोपर्यंत पुढे शेख जाऊया सुमित कडे, ऐकूयात एक सुमधुर संगीत.
सेफ्टी घेऊ नका प्लीज त्याच्या बरोबरीने. श्री कालभैरव क्रिकेट संघ कांटी बोर्ड सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल करा. मॅच ला सुरुवात होईल तोपर्यंत पुढे एक सुमधुर संगीत. संघाचा कॅप्टन आहे, संघनायिका आहे आणि स्वतःच्या खांद्यावर जबाबदारी घेत असताना गोलंदाजी ट्रॅकवर तो देखील दाखल झालाय. अगदी जर आपण पाहिलं दुसऱ्या बाजूला श्री कालभैरव क्रिकेट संघ कांटी बोर्ड आणि या संघाकडून सलामीची जोडी मैदानामध्ये दाखल झाले. चला कणकर संघ, चला प्रीतम आणि त्याच्याबरोबर सिद्धेश जास्त वेळ घेऊ नका प्लीज, कारण याच्यानंतर बरेचसे सामने देखील आपल्याला खेळवायचे आहेत. टाइम लिमिट आहे, टाइम रिस्ट्रिक्शन आहे आणि क्रिकेटच्या मैदानामध्ये वेळेला फार महत्व आहे कारण सकाळपासून आपण ऐकतोय. चला लेट्स प्ले, अंपायरचा सिग्नल आलाय. सिद्धेश मुंडे राऊंड विकेटने रवाना होतोय. अतिशय स्ट्राईक हिटला, पहिलाच बॉल उडवलाय क्षेत्ररक्षक आहे, लाभ केले सरळ हातामध्ये आणि फलंदाज झालाय पहिल्या चेंडूवर गोल्डन टचचा शिकार फलंदाज बाद. जय जय बाबा दादा, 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 जय जय बाबा दादा. थँक्यू, थँक्यू सो मच. मी धनंजय पाटील सर आपल्यास विनंती करतोय आपण देखील व्यासपीठावर या. इथे मात्र आपल्याला देखील आमंत्रित केलं जातंय आमच्या आयोजक यांच्या माध्यमातून आम्हाला सूचना दिली जाते की धनंजय पाटील सर आपण व्यासपीठावर या. पहिल्या चेंडूवर जर पाहिलं तर जोरकस मारण्याचा प्रयत्न होता मात्र म्हणजे आपण वाऱ्याचा वेग पाहिला, हवेचा वेग पाहिला तर उजव्या फॉर्मेशनच्या खेळाडूसाठी सध्याच्या घडीला अनुकूलित वातावरण आहे कारण आपण घड्याळात पाहिलं तर 4:09 वेळ झाला, संध्याकाळचं सत्र सुरुवात झाल्या. पहिल्या चेंडूवर अगदी पॉझिटिव्ह इंटेंट दाखवलं होतं बॅटर अतिशनं मात्र एलिव्हेशन नव्हतं त्या बॉलवर, अगदी प्रॉपर टायमिंग होऊ शकलं नाही. 38 सर्कलच्या बाहेर जो एक खेळाडू उभा होता अगदी सरळ त्याच्या सिंगल अर्जित झाल्या, शॉर्ट लेगला शेड्यूल अडवलं गेलंय सिंगलच्या मदतीने. जोपर्यंत चेंडू गॅदर केला चेंडूची फेकी झाली तीन चेंडू फेकून झालेत सिद्धेश मुंडे याचा जर आपण विचार केला तर चांगली गोलंदाजी, अगदी नामांकित खेळाडू आहे मसला तालुक्यातील. फुल टॉस बॉल आहे आणि क्रिकेटमध्ये मित्रांनो तुमच्या चुकीला माफी नाही, चेंडूला पाठवून दिलाय सी मारेच्या पलीकडे अगदी 6 धावांसाठी यावेळी आलाय षटकार.
विजय घाक साहेब यांचं देखील आमच्या मुख्य व्यासपीठावर आगमन झालंय. आपलं देखील सहर्ष स्वागत. जगत मॅचच्या दिशेने जिथे या मॅच मध्ये जर पाहिलं तर पंधरा बॉल आणि 15 बॉल मध्ये 42 धावांची गरज आहे मॅच मध्ये बॅटिंग करणाऱ्या श्री कालबैरू क्रिकेट संघ कांटी बोर्डिंग या संघाला. 15 बॉल आहेत आणि 15 बॉल मध्ये तब्बल 42 धावांची गरज. म्हणजे तुम्ही विचार केला तर जवळजवळ 17 सरासरीने या मॅच मध्ये खेळ करायचे. म्हणजे प्रत्येक षटकामागे तुम्हाला 17 सरासरी राखायचे. चला घाई करा कणगर, जास्त वेळ घेऊ नका कारण वेळ आपल्याकडे कमी आहे. तुम्हाला 3 षटकासाठी 15 मिनिटाचा वेळ, जर निर्धारित 15 मिनिटांमध्ये 3 षटकं कम्प्लीट झाली नाही तर पेनल्टीलाइज केलं जाईल, याच्यावर देखील लक्ष असू द्यात. अंपायरचा सिग्नल आमच्यापर्यंत येईल का तर येस डेफिनेटली. पंचाचा इशाराला वेग आहे मात्र दिशेवर नियंत्रण नाही या बॉलवर. आपण सकाळी देखील उल्लेख केला की मित्रांनो क्रिकेट असू द्यात आता तुमचं आयुष्य, तुमच्या गतीपेक्षा तुमच्या दिशेला फार महत्त्व आहे. तुम्ही कोणत्या दिशेने कोणत्या गतीने चाललाय त्याच्यापेक्षा तुम्ही कोणत्या दिशेला चाललाय हे माणसाच्या आयुष्यात आणि क्रिकेटच्या मैदानामध्ये हे फार महत्त्वाचं राहिलं. यावेळी एक व्हाईट बॉल आला आणि व्हाईटच्या मदतीने 10 रन्स ऑन दी बोर्ड. उडलं या बॉलला अगदी इनसाइड आउटचा फटका, मात्र नो मॅन्स लँड मध्ये चेंडू ट्रॅव्हल होतोय. अगदी जर आपण पाहिलं तर कबो पॉईंटच्या क्षेत्ररक्षक चेंडू मागे अतिशय वेगाने गेलाय. तिथून मात्र दुसऱ्या धावेचा कॉल मैदानामध्ये कम्प्लीट झालाय आणि 2 सहाय्यानं 2 मदतीनं धावफलक पुन्हा एकदा 14-14 या धावसंख्येवरती स्थिरावला जातोय. टार्गेट मोठं आहे मात्र क्रिकेट म्हटलं तर आपण उल्लेख देखील केला की क्रिकेटमध्ये मित्रांनो कोणतेही टार्गेट विजयाची गॅरंटी देत नाही. कारण ज्यावेळी 2006 जॉहान्सबर्गच्या मैदानामध्ये तो सामना झाला ज्यावेळी ऑस्ट्रेलियन संघानं 434 धावांचं टार्गेट सेट केलं होतं आणि या कोणाला भूतोन भविष्यात म्हटलं होतं की तो टार्गेट चेस होणार नाही. मात्र एक चेंडू राखत असताना हर्षल गिब्सनं त्या मैदानामध्ये जॉहान्सबर्गचं मैदान अक्षरशः डोक्यावर नाचवलं आणि मी म्हणेल की साऊथ आफ्रिकन संघानं 2006 त्या जॉहान्सबर्गच्या टफ फाईट मॅचमध्ये आपल्या बाजूने तो सामना झुकवला आणि क्रिकेटमध्ये पुन्हा एकदा दाखवून दिलं की क्रिकेटमध्ये आकडे क्रिकेटमधले जे टार्गेट आहेत हे तुम्हाला कधीही विजयाची गॅरंटी देत नाहीत. आणि यावेळी जर पाहिलं तर गडी बाद झाला, नवीन बॅटर मैदानामध्ये दाखल झालाय. मॅचला सुरुवात होईल तोपर्यंत पुन्हा एकदा सुमितला ऐकूयात. स्पर्धेदरम्यान प्रवीणजी गावडूक साहेब यांचं देखील आमच्या मुख्य व्यासपीठावर आगमन झालंय. आपलं देखील या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत. मागच्या चेंडूवर विकेट प्राप्त झाले, धावफलक अजूनही 14-14 धावसंख्येवर स्थिर आहे. उडवलं या बॉलला, पुन्हा एकदा लाफ केलाय, लॉंग ऑफचा क्षेत्ररक्षक चेंडूवर चाललाय. जजमेंट चांगला आहे, फिल्डिंग चांगली आहे आणि जी चुकी पहिल्या सत्रात मी म्हणेल की कालबैरू क्रिकेट संघ कांटी बोर्डने या संघाने केली ती चुकी मात्र इथे कालबैरू क्रिकेट संघ कणगर करणार नाहीये. यावेळी जजमेंट चांगला आहे, झेल टिपला जातोय फलंदाज बाद. नवीन बॅटर संकेत मैदानामध्ये दाखल झालाय. पुन्हा एकदा मॅचला होईल सुरुवात, तोपर्यंत जाऊया डीजे कडे आणि ऐकूयात एक सेलिब्रेशन संगीत. षटकाराच्या मदतीनं स्कोर कार्ड वरती जर पाहिलं तर 20 टार्गेट आहे मॅच मध्ये जवळजवळ 53 धावांचं. षटक क्रमांक 2 प्रगतीपथावर प्रवीणजी गावडूक साहेब यांचं देखील या मुख्य व्यासपीठावर सहर्ष स्वागत. उडवलं या बॉलला, पुन्हा एकदा लाफ्ट केलं, उंची जास्त आहे. सिद्धेश्वर चेंडू खाली येतोय, जजमेंट सुरेख आहे आणि जर आपण पाहिलं तर या मॅच मध्ये मी म्हणेल की जे क्षेत्ररक्षण आहे ती खूप जमीची बाजू आणि चांगली राहिली कणगर संघाची. फलंदाज झाले बाद, विकेटचं पतन. एक राजा ही मटकी एक फटकी में तोड़ता है.
हा बॉल मध्ये तब्बल 33 धावांची गरज आहे. म्हणजे तुम्ही समीकरणावर नजर टाकली तर 16.5 च्या सरासरीनं या मॅच मध्ये खेळ करायचे श्री कालबैरव क्रिकेट संघ कांटी बोडन या संघाला. क्रिकेट इज अ गेम ऑफ प्रेडिक्शन. जर तरचं भाष्य करणारं खेळ म्हणजे क्रिकेट. प्रत्येक चेंडूवर एक वेगळं चित्र, एक वेगळं समीकरण, एक वेगळी रंग निर्माण करणारा खेळ म्हणजे क्रिकेट. सर कणगर संघ बॉलरचं नाव. कणगर संघाचा 12th मॅन 12वा खेळाडू नाहीये. सर जिगर, जिगर आले गोलंदाजी ट्रॅकवरती. 10 बॉल मध्ये 33 धावा केल्या जातील की डिफेन्स केल्या जातील याच्यावर सर्वांच्या नजरा लागल्यात. जिगर राईट मोर द विकेट ने नेक्स्ट बॉल घेऊन षटक क्रमांक 3 मधला पहिला बॉल सफल झाले. उडवले या बॉलला गॅप मध्ये चेंडू चाललाय अगदी डीप लॉंग लेग कव्हर करत असताना चेंडू चाललाय सी मारीच्या पार. यावेळी आलाय मच निडेड चौकार. पाण्याची मागणी मैदानामध्ये केली जाते. मॅच मध्ये थोडीशी वेगळी रंगत निर्माण झाली. 10 बॉल मध्ये मला वाटतं 33 धावा करायच्या होत्या आणि पहिल्या चेंडूवर चौकार आलाय. म्हणजे समीकरण जर पाहिलं तर येणारे चेंडू आहेत 9 आणि 9 बॉल मध्ये 29 धावा करायचे. येणारे 9 बॉल 29 धावा. आपण उल्लेख केला की क्रिकेट इज अ गेम ऑफ प्रेडिक्शन. म्हणजे क्रिकेटमध्ये मित्रांनो तुम्हाला कोणतंही टार्गेट, तुम्हाला कोणतंही गणित, तुम्हाला कोणतीही संख्या ही विजयाची गॅरंटी देत नाही. चला महेजी सपकाळ याच्या माध्यमातून या स्वराज्य चषक स्पर्धेसाठी तब्बल 1000 रुपये साहेबाला रोख रक्कम देणगीच्या स्वरूपात दिली गेली. त्यांचं देखील अभि या ठिकाणी सन्मान करतोय. राजूदादा बांद्रे आपण विनंती करतोय, आपण सकपाल साहेबांना विनंती करूयात आपण प्रेझेंटेशन बॉक्समध्ये या. इथे देखील आपला शुभ सन्मान. अतिथी देवो भव ही भारतीय संस्कृती राहिली आहे आणि या संस्कृतीप्रमाणे अगदी आलेल्या प्रत्येक पाहुण्याचं यथोचित मान सन्मान स्पर्धेच्या माध्यमातून केला जातोय. मैदानामध्ये दुसरा धाव घेण्याचं धाडस दाखवलंय, मात्र धाडस कम्प्लीट होणार नाही. फलंदाज झालाय बाद विकेटचं पतन. वेळेचं प्रश्नचिन्ह आहे आणि जर या मॅच मध्ये समीकरण पाहिलं तर येणारे 6 बॉल आणि 6 बॉल मध्ये अजून 28 करायचे. डान्सिंग डाऊन द विकेट अगदी पुढे सरसवण्या बॉलला खेळण्याचा प्रयत्न झालाय. पंचांकडे दाद मागितली जाते. यावेळी डॉट बॉल येतो. षटक क्रमांक 3 संपलाय. निर्धारित 5 चेंडूचा खेळ शिल्लक आहे आणि 5 बॉल मध्ये अजून या मॅचला जिंकण्यासाठी बनवायचे 28 धावा. षटक क्रमांक 4 ला सुरुवात होईल. तोपर्यंत जावे डीजेकडे ऐकूयात एक पुनश्च एकदा सुपरहिट संगीत.
येणारे प्रणय आलाय गोलंदाजी ट्रॅकवरती. प्रणय दुकटे येणारे पाच बॉल आणि मॅच मध्ये 28 धावांची गरज अजून देखील आहे. पहिला बॉल सोडून दिलाय. चेंज ऑफ द पेस गती व्हेरिएशन पन्सनकडे पाहिलं. पन्सनचा इशारा मात्र स्पष्टपणे नकारात्मक बॉल. यावेळी आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेचा नियम क्रमांक 22-22 वाईड आणि वाईडच्या माध्यमातून एक अवंतर धाव मात्र स्कोर कार्डमध्ये अर्जित केली जाईल. एकच्या माध्यमातून धावफलक जाऊन पोहोचेल 26-26 या आकड्यावरती. पाच बॉलमध्ये अजून या मॅचमध्ये 27 धावांची गरज आहे. पाच बॉलमध्ये 27 धावांची गरज. पाच चेंडूवर पाच षटकार येतील का याच्यावर देखील सध्याच्या घडीला चर्चा रंगल्या जातात प्रेक्षकांमध्ये. चेंज ऑफ द पेस गती व्हेरिएशन हे प्रणयचं वैशिष्ट्य राहिलंय. म्हणजे याच्या बॉलवर तुम्हाला पेस मिळणार नाहीये, कारण या गोलंद प्रणयच्या गोलंदाजीचं वैशिष्ट्य म्हणजे व्हेरिएशन, चेंज ऑफ द पेस गती. त्याची गतीच ही त्याला एक खास बनवते. म्हणजे हा बॉल तुम्ही पाहिला असेल अगदी पुढच्या दिशेनं, म्हणजे फ्लाईट देतो बॉलला अगदी स्लॉटमध्ये चेंडू हाताळतो, मात्र गती त्याचे वैशिष्ट्य राहिलंय. आणि यावेळी डॉट बॉल आलाय. येणारे चार बॉल आणि चार बॉल मध्ये अजून या मॅचला जिंकण्यासाठी तब्बल 27 धावांची गरज आहे. राईट अ मुर्दू विकेटनं प्रणय पुन्हा एकदा ऑन द ट्रॅक. यावेळी पुन्हा एकदा पुढे सरसावले. पन्सनकडे पाहिलं, पन्सनकडे दाद मागितली. पन्स अगदी तटस्थ भूमिकेत, पन्स कळवत आहेत. बॅटर त्याच्या पॉपिंग क्रीज मध्ये अगदी सुरक्षित आहे. आणि यावेळी डॉट बॉल आलाय. येणारे तीन बॉल आणि तीन बॉल मध्ये 27 धावांची गरज आहे. हा सामना मी म्हणेल की जबल आपल्या बाजूने झुकवलाय कणगर संघानं, आपल्या खिशामध्ये घातलाय. म्हणजे तीन बॉलमध्ये 27 धावा हे अशक्य आहे. मग क्रिकेटमध्ये मित्रांनो अशक्य, इम्पॉसिबल या शब्दाला सध्याच्या घडीला जागा नाहीये, कारण बरेचसे विक्रम बरेचशा अशा गोष्टी घडताना पाहिल्यात. पुन्हा एकदा चेंज ऑफ द पेस स्विंग अँड मिस. अगदी पुढच्या दिशेने चेंडू हाताला एज घेतली बॅटची. यशरक्षकाच्या हातामध्ये बॉल विसावलाय आणि फलंदाज मात्र या बॉलवर या विकेटवर या चेंडूवर झालाय बाद विकेटचं पतन. जवळ औपचारिकता जवळ ही मॅच झुकवलेली पाहता कणगर संघाच्या बाजूनं. नेक्स्ट बॉल, पुढचा बॉल अगदी पुढे एकदा फ्लाईट दिली. थोडंसं अगदी लास्ट मोमेंटला बॅटचं फेस ओपन करत असताना अनड्राईव्हचा फटका आलाय. मिड विकेटला चेंडूला अडवलं जाते. तो परत एक सिंगल अर्जित झाले आणि या सिंगलच्या सहाय्यानं धावफलकामध्ये वाढ होती. 27-27 धावफलकावरती शेवटचा बॉल आणि एक बॉलमध्ये 26 हे टार्गेट आहे या मॅचमध्ये शिल्लक. लास्ट बॉल, या बॉलवर जर पाहिलं तर चित्र काय घडतंय. अंपायरचा सिग्नल आलाय, नकारात्मक बॉल अर्थात वाईट आणि वाईटच्या माध्यमातून एक अतिरिक्त धाव. 28-28 धावा स्कोर कार्डवरती. 28 रन्स 28 धावा, अजूनही 26 धावांची गरज आहे मॅचमध्ये. शेवटचा बॉल शिल्लक आहे. कणगर संघ जवळ या मॅचमध्ये डॉमिनेट करतोय. या मुख्य व्यासपीठावर मोहन वाघे साहेब यांचं देखील आगमन झालंय. आपलं देखील या स्पर्धेमध्ये सहर्ष स्वागत. राजूदादा बादरे यांच्या माध्यमातून, यांच्या स्वप्नातून साकार झालेली स्पर्धा. आणि या स्पर्धेमध्ये आपलं देखील आम्ही या स्वराज चषक आयोजन कमिटीतर्फे सहर्ष स्वागत करतो. पुढच्या मॅचला सुरुवात होईल, तोपर्यंत पुन्हा एकदा आपल्या दरम्यान धनंजय पाटील सर जोडले जातील आणि त्यांचं सुमधुर समालोचन या स्पर्धेच्या माध्यमातून आपण ऐकतो.